कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारच्यान बेंगळूर कडेन वयच्या नव्या पल्लक्की बस सेवेचे उद्घाटन. कारवारच्यान बेंगळुरा कडेन वयच्या नव्या पल्लक्की बस सेवेचे उद्घाटन कारवार बस स्थानकात एमसीए अध्यक्ष आणि आमदार सतीश सैल हांचे हातीन जाले. या वेळार आमदार सतीश सैल हांणी सांगले की कारवारच्या जनतेली दीर्घ काळापासून आशिल्ली बेंगळूर कडेन वयच्या सोयीस्कर सरकारी बस सेवेची मागणी पूर्ण केली आसा. बगीत आणि 2 अतिरिक्त पल्लक्की बस तशेंच मल्टी एक्सल वल्वो बस सेवा उपलब्ध करून दितली. ही नवी बस सेवा उपलब्ध करून दिल्ले बद्दल मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री DK शिवकुमार, परिवहन मंत्री रामलिंग रेड्डी तशेंच जिल्ह्याचे पालकमंत्री हेमगेले आमदार सतीश सैल हांणी आभार मानले. शक्ती योजनेमुळे परिवहन महामंडळाक आर्थिक बळ मिळेल असून या वर्साक वायव्य कर्नाटक परिवहन महामंडळाच्या उत्तर कन्नड विभागाक 13 कोटी रुपयाचो फायदो जालो आसा अशें तेमी स्पश्ट केले आणि कारवारासाठी नवीन 15 बस उपलब्ध झाली असल्याची माहिती तेमी दिली. सरकारान गरीब जनतेसाठी बरीच मोफत योजना दिली असून दिल्ली आश्वासनां पूर्ण करतली यापासून सरकार फाटी येवचे ना अशें तेमी स्पष्ट केले. या कार्यक्रमात गॅरंटी योजना तालुका अध्यक्ष राजेंद्र राणे, डेपो मॅनेजर सौम्या नाईक तसेच इतर मान्यवर हजर आशिल्ले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. राष्ट्रीय महामार्ग 66 कंटेनर आणि कारचो मोठो अपघात. कारवार. राष्ट्रीय महामार्ग 66 कंटेनर आणि कारचो मोठो अपघात जाल्ली घटना घडली. अतिवेगान चलोवच्या कंटेनर चालकान कारीक धडक दिली. नंतर कंटेनर कारीचेर पलटी जाल्ल्यान कार पुराय प्रमाणात चिरडून गेली. या भयंकर अपघातात कारीत आशिल्ल्या 8 वर्साचो भुरग्याचो मृत्यू जालो आणि 3 जण गंभीर जखमी जाले. ही घटना राष्ट्रीय महामार्ग 66 बिणगा अर्गा घाटाच्या मध्ये घडली. महाराष्ट्र नोंदणी क्रमांक MH 15KG 4891 ही कार या अपघातात सापडली. कारवारच्या येते आशिल्ली कंटेनर वाहन चालक अति वेगान चलयती आशिल्ली माहिती मेळ्ळा. इतलेंच न्ही तर ह्या वेळार समोरीन येवच्या वाहन चालकाक लोखंडी रॉड दाखोवन धमकावते फुडें येते आशिल्ल्याचे आरोप जाते आसा. ह्या कारणान बिणगा अर्गा वाठारात समोरच्यान येवच्या कारीक रॉड दाखयल्यानंतर कंटेनर चालकाचे वाहना वयले नियंत्रण सुटले आणि कारीक जोरदार धडक दिली. धडकेनंतर कंटेनर वाहन कारीचेर पलटी पडिल्ल्यान कार पुराय प्रमाणात चिरडून कारीत आशिल्ल्या 8 वर्साच्या भुरग्यालो मृत्यू जालो आणि 3 जण गंभीर जखमी जाले. जखमीक तात्काळ कारवार जिल्हा रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू आसात. घटनेची खबर मेळताच स्थानिक नागरिक आणि वाहन चालक घटनास्थळात धावून आयले. काही वेळ राष्ट्रीय महामार्ग 66 वाहतूक थांबून दवरली. नंतर पोलिसांनी घटनास्थळात भेट देऊन पंचनामा करून या प्रकरणाचो फुडलो तपास सुरू केला. माजाळी तपासणी नाक्याचेर 27 लिटर गोंयचो सोरो वाहना सकट जप्त. कारवार. माजाळी तपासणी नाक्याचेर 27 लिटर गोंयचो सोरो वाहना सकट जप्त केली घटना घडली. कारवार माजाळी तपासणी नाक्याचेर अबकारी संबंधित बेकायदेशीर कृत्यांचो शोध घेवच्यासाठी वाहनाची तपासणी सुरू आशिल्ली. ह्या दरम्यान गोंयच्यान कारवारा कडेन येवची एक दुचाकी वाहन दिसून आयले. तपासणी नंतर या दुचाकीचेर धव्या पिशवीत 750 मिली गोंयच्या सोऱ्याची 36 बाटली एकूण 27 लिटर गोंयचो सोरो जप्त केलो. सदर आरोपी घटनास्थळा वयल्यान पळ काडिल्लो आसा. पोलिसान सोरो आणि दुचाकी वाहन ताब्यात घेवन फुडल्या कारवाईसाठी अबकारी उप अधीक्षक कारवार उपविभाग हांचे कडेन सुपूर्द केला.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. दीक्षिता बबन कुंभार हेमगेली भारतीय सुरक्षा दलात निवड. कारवार. जोडा तालुक्यातली असू गावची कन्या दीक्षिता बबन कुंभार हिने भारतीय सुरक्षा दलात निवड जावन तालुक्याचे नाव उज्ज्वल केल्ले आसा. भारतीय सुरक्षा दलात निवड जावची ती जोडा तालुक्यातली पहिली युवती जाली आसा. शेतकरी कुटुंबातली दीक्षिताले मनात ल्हानपणापासून देश सेवेचे स्वप्न आशिल्ले. घरची परिस्थिती सादी असून तिने जिद्द आणि मेहनतीच्या बळार हे यश मिळवले. महाराष्ट्रातल्या सांगली हिंगा कमांडो करिअर अकॅडमीत तिने 3 वर्ष प्रशिक्षण घेतले. 2025 मधल्या सैनिक भरती प्रक्रियेत ती यशस्वी झाली. 6 मार्च 2026 ती पुढील प्रशिक्षणासाठी पंजाबाक रवाना झाली. ती गेल्या या यशामुळे असू गावाबरोबर पुराय जोडा तालुक्यात अभिमानाचे वातावरण तयार झाले असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.